किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चमचमीत झणझणीत अशी बांगडा फ्राय रेसिपी। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। मी हे बांगडे स्वच्छ असे धुवून घेतले, कोकम आगळ, रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घेतले, धने पावडर, मिरची पावडर, मीठ, हळद, जिरा पावडर आणि मालवणी मसाला आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या। प्रथम एका ताटामध्ये मी हे बांगडे सर्व काढून घेतलेले आहे। त्यामध्ये आपण मालवणी मसाला, जिरे पावडर, हळद, मीठ, लाल मिरची पावडर आणि धना पावडर हे सर्व एकत्र करून मॅरिनेट करून घेणार आहे। तसंच हा कोकम आगळही त्याच्यामध्ये टाकून सर्व एकत्र मॅरिनेट करून घेणार आहोत। पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊया।